आषाढी एकादशी आधी पाऊस येणार आहे। राज्यामध्ये लवकरच मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे। 22 जुलैपासून सर्वदूर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। 26 ते 21 जुलै दरम्यान जोरदार पाऊस बरसणार आहे। गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या मान्सून राज्यात पुन्हा जोरदार सक्रिय होण्याची शक्यता आहे। हवेमध्ये वाढलेलं बाष्प आणि बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली अनुकूल परिस्थिती यामुळे त्याचा जोर वाढणार आहे। जुलै महिन्याच्या उत्तरार्धात संपूर्ण राज्यभरात चांगल्या पावसाची शक्यता आहे। हवेतील बाष्पाचं वाढलेलं प्रमाण आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ आणि उत्तर कोकणातील काही भागात गुरुवारी पावसानं चांगली हजेरी लावली। या वातावरणीय बदलांमुळे राज्यामध्ये पावसासाठी पूरक परिस्थिती तयार होतीये। सध्या राज्यामध्ये पाऊस कमी झाल्यानं शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय। त्यामुळे जोरदार पावसाची वाट पाहिली जाते। आता पाऊस आल्यास दिलासा मिळेल। दरम्यान पुढील 3 दिवस विदर्भ मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे।